नमस्कार, सुजातास किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण दिलपसंद ही रेसिपी बनवणार आहोत। तर त्यासाठी मी 1 कप किंवा 1 बाउल भरून मैदा घेतलेला आहे। त्याच्यामध्ये थोडेसे चिमूटभर मीठ टाकायचं आहे। 1/4 टीस्पून बेकिंग पावडर टाकलेली आहे। 2 आणि अर्धा 2.5 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे। मी गावरानी तूप आहे। आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। सुरुवातीला आपण जे तूप टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे। आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून एक सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे। पाणी थोडं थोडं टाकायचं आहे। अशा प्रकारे आपण एकदम छान असा सॉफ्ट डो तयार करून घेऊया। तर मी आता डो तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तर हे पहा, आता आपला सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे। आता आपल्याला ह्याला 20 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे। एक वल्ला कपडा करून घेतलेला आहे मी, तो टाकून आपल्याला 20 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आपल्याला जे दिलपसंद स्टफिंग बनवायची आहे ती बनवून घेऊया आपण। तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते। तर आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया। तर मी खोबरं घेतलेलं आहे। खोबरं थोडंसं असं जाडसर घ्यायचं आहे। अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे, जाड थोडंसं मोठं हे पहा, असं म्हणजे छान दिसतं एकदम। आणि जर नसेल तर बारीक पण टाकलं तरी चालेल। काजू घेतलेले आहे अर्धा बाउल, मनुके घेतलेले आहेत अर्धा बाउल, तुटी फुटी घेतलेली, तुटी फुटी जास्त घ्यायची आहे आपल्याला, अर्धा बाउल पेक्षा पण जास्त तुटी फुटी घेतली। 1 बाउल भरून तुटी फुटी घेतली। बदाम पावडर घेतलेली आहे। आपल्याला 10 ते 12 बदाम बारीक करून घ्यायचे आहे मिक्सर मध्ये आणि ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला। थोडीशी विलायची पावडर, 4 ते 5 विलायच्या मी मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेल्या आहे, किंवा कुठूनही घेतल्या तरी चालतील। आणि केक घ्यायचा आहे, बिना अंडेवाला केक घेतलेला आहे मी। तुम्हाला अंड्याचा टाकायचा असेल तर तोही टाकू शकता तुम्ही। तर 1 केक घेऊन मी असं चुरा केलेला आहे त्याचा बारीक एकदम, तो पण टाकायचा आहे आपल्याला। आणि जर तुमच्याकडे केक नसेल तर तुम्ही खोबरं आणि बाकीचे जे मी पहिले टाकलेले होते वस्तू त्या सर्व टाकून तसं पण बनवू शकता। फक्त केक नाही टाकायचा आहे आणि बाकीच्या सर्व वस्तू टाकायच्या, तसंही केलं तरी चालतं। तूप घेतलेलं आहे मी, साजूक तूप 2.5 चम्मच घेतलेला आहे। 2 आणि अर्धा चम्मच तूप घेतलेलं आहे। आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला साखर टाकायची आहे। अर्धा बाउल भरून साखर टाकलेली आहे। गोड तुमच्या आवडीनुसार करा, तुम्ही जसं तुम्हाला आवडतं तसं। हे आपलं थोडंसं जे स्टफिंग आहे ती थोडी कोरडी वाटते, तर आपण आणखीन थोडंसं 1 चम्मचभर तूप टाकून घेऊया। 1 चम्मच आणखी तूप टाकून घेते मी। तर आता आपण थोडंसं दूध टाकून घेऊया, म्हणजे हे जे आपलं स्टफिंग आहे ती थोडीशी ओली होईल। 4 ते 5 टेबलस्पून मी दूध घेतलेलं आहे आणि ते टाकून आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, आता आपली स्टफिंग एकदम व्यवस्थित अशी तयार आहे। अशा प्रकारे पाहिजे आपल्याला, हे पहा अशा प्रकारे। तर हे पहा, आपली स्टफिंग आता तयार आहे। तर हे पहा, आपलं पीठ आता एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे। हे पहा किती सॉफ्ट झालेलं आहे। 20 मिनिटं झालेले आहेत। थोडंसं तुपाचा हात लावायचा आणि असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला 2 तुकडे करून घ्यायचे आहेत सेम अशा प्रकारे। तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे। आणि पिठाच्या साहाय्याने आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे। अशा प्रकारे मी
पोळी लाटून घेतलेली आहे. तूप लावून घ्यायचं आहे ह्याला अशा प्रकारे. हे पहा, गावरानी तूप लावते मी, सगळ्या बाजूनी लावायचे व्यवस्थित. आणि आपल्याला थोडासा मैदा घेतलेला आहे मी, तो असा छिडकायचा आहे अशा प्रकारे. आणि आता असा गोल गोल रोल तयार करून घ्यायचा आहे. साइडनी पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथं साइडने हे पहा, हे जे गोल आपण पॅक केलेलं आहे चपातीचा, त्या साइडने आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे, तुपाचा हात. आणि अशा प्रकारे हे अशा प्रकारे एवढं जास्त घ्यायचं. तर असं आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर आता मी असं ठेवून तुम्हाला पॅक करून दाखवते. चपाती टाकून द्यायची आहे. दाबून घ्यायचं आहे. असं तूप लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. आता आपल्याला ह्याला पण लावून घ्यायचं आहे. केकच्या भांड्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावण्यासाठी कंजूसी करायची नाही आपल्याला. आपल्याला हे असं टाकून द्यायचं आहे. 10 मिनिटांसाठी मी प्रीहीट करून घेतलेलं आहे. हे पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण 35 मिनिटांसाठी एका बाजूने बेक करून घेऊया. ते व्यवस्थित गोल्डन झाले का ते पाहून मग दुसऱ्या बाजूने 15 ते 20 मिनिटांसाठी बेक करून. तर हे पहा, असं आपलं तसं गोल्डन असं झालेलं आहे. आता आपल्याला याला पलटी करून फोकच्या साहाय्याने होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात हवा जाणार नाही आणि ते फुगणार नाही, म्हणून होल करणे जरुरी आहे. पालतं करून घ्यायचं आहे. हे पहा, या साईडने एकदम छान असा क्रिस्पी झालेला आहे. परत याला थोडंसं तुपाचा हात फिरवून पालतं करून ठेवून द्यायचं आहे. हे कपड्याच्या साहाय्याने मी असं उचलून त्यामध्ये टाकून देते, कारण तर हे पहा आता आपलं झालेलं आहे वाटतं तयार. आपण पाहूया आता. तर हे पहा, आपलं दिलपसंद तयार आहे रेसिपी.
किती क्रिस्पी झालेली आहे ती पहा. आवाजावरून तुम्हाला समजतच असेल. तर आता आपण ह्याला कापून पाहूया. थंड करून घेतलेली आहे मी. पहा लेअर पण एकदम छान आलेली आहे. मधून सॉफ्ट असा आहे आणि वरून क्रिस्पी असा आहे. तर तुम्ही पण हे जरूर बनवून पहा. पौष्टिक असं आणि हे खाण्यासाठी एकदम पौष्टिक आहे तुमच्या मुलांसाठी, हेल्दी असं. तर हे मी साजूक तुपामध्ये बनवलेलं आहे. बेकरीमध्ये जे आपण आणतो ते वनस्पती तुपाने बनवलेलं आहे. तर तुम्ही घरच्या घरी असं साजूक तुपामध्ये तुमच्या मुलांसाठी बनवून चारू शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.